भीतीने एका नीलगाईने चक्क एका घरात आसरा घेतला. घरात शिरलेली नीलगाय बिनधास्त एखाद्या पाहुण्यासारखी बसली होती. दुसरीकडे घरातील सदस्यांनी न घाबरता तिला तितक्याच प्रेमानं घरात आसरा दिला. वरोरा तालुक्यातील मजरा गावात आज नीलगाय आली. घरातील वस्तूचे मोठ्या प्रमाणात नुकसान केले. ही नीलगाय घरात पाहुण्यासारखी बसली होती. घरातील सदस्यांनी तिला तितक्याच प्रेमानं वागवलं. चंद्रपूर तसा वाघांसाठी फेमस जिल्हा. वाघ बघण्यासाठी दूरवरून पर्यटक इथे येतात. तसं इथले वन्यजीव जिल्ह्याचे वैभव ठरले असले तरी मानव वन्यजीव संघर्षही इथे टोकाला गेलेला आहे. मात्र वरोरा तालुक्यात घडलेल्या एका घटनेने मानव वन्यजीव प्रेमाचा नवा अध्याय लिहिला. भटक्या कुत्र्यांच्या भीतीने एका नीलगाईने एका घरात आसरा घेतला. कुणालाही त्रास न देता त्या घरात निवांत बसूनही राहिली. घरच्यांनी तिच्यावर उपचारही केला. दरम्यान वनविभागाच्या अधिकाऱ्यांना घटनेची माहिती देण्यात आली. जखमी नीलगाईस ग्रामस्थांच्या मदतीने पकडून उपचाराकरिता वरोरा शहरातील पशुवैद्यकीय रुग्णालयात हलवण्यात आले. उपचारानंतर नीलगाईला मुक्त अधिवासात सोडण्यात आले आहे. जे आपण पाहू शकता पादीटोला येथे आज कुत्र्यांनी लगडून आणलेल्या रोहीला तो गावातील जितेंद्र नंदावरच्या घरामध्ये तो शिरला असून तो सुखरूपपणे आहे. त्याला जखम झालेल्या ठिकाणी जितेंद्र नंदावरे यांनी त्याला हळद वगैरे लावून त्याचा प्राथमिक उपचार केलेला आहे. सदर वन विभागाला कळविले असून आरएफओ राठोड सागरी लवकरात लवकर येत असल्याचे त्यांनी मला सांगितले आहे. ते आपण बघू शकता त्याच्या घराबरोबर बाहेर लोकांची गर्दी. दिवसेंदिवस जंगली शॉपमध्ये गावामध्ये येण्याच्या घटना खूप घडत आहेत. त्यामुळे वन विभागाने याकडे लक्ष द्यावं अशी नागरिकांची मागणी आहे. अपने सपनों की उड़ान भरने की इच्छा तो हर किसी की होती है, पर पंख भी तो मजबूत होने चाहिए. फ्लाईव्हील एव्हिएशन अकॅडमी एक ऐसा इंस्टिट्यूट है जहां पर एयरलाइन्स एंड एयरपोर्ट हॉस्पिटैलिटी और टूरिज्म मैनेजमेंट, साथ ही यहां कैंपस इंटरव्यू, गाइडेंस बाय इंडस्ट्री एक्सपर्ट, प्रैक्टिकल ट्रेनिंग एट एयरपोर्ट, एक्सपर्ट फैकल्टी, पर्सनल ग्रूमिंग जैसे कई सारे बेनिफिट्स आप पा सकते हैं. फ्लाईव्हील एव्हिएशन अकॅडमी, 1 degree 3 job opportunities. फ्लाईव्हील एव्हिएशन अकॅडमी गिव्स यू अ डिग्री और डिप्लोमा विद अ जॉब. फ्लाईव्हील एव्हिएशन अकॅडमी, 365 गांधीनगर, LAD कॉलेज स्क्वेअर, बिसाइड कर्नाटका बैंक, नागपुर.